Standard first, subject English, sounds in the middle of the words, page number 9. Write E, I, O and U in the proper box. रिकाम्या चौकोनात E, I, O आणि U यापैकी योग्य अक्षर लिहायचे आहे. Here we write letter I, sound E. येथे आपण I हे अक्षर लिहायचे आहे व उच्चार आहे E. P-I-N pin, T-I-N tin, pin, tin. Here we write letter U. इथे आपण U हे अक्षर लिहिणार आहोत आणि U चा उच्चार आहे अ असा आहे. F-U-N fun, B-U-N bun, fun, bun. Here we write letter O, sound A. येथे आपण O हे अक्षर लिहिणार आहोत व उच्चार आहे अ. B-O-Y boy, C-O-W cow, boy, cow. Here we write letter E, sound A. येथे आपण अक्षर E लिहिणार आहोत व उच्चार ए असा आहे. D-E-N den, P-E-N pen, den, pen. Listen the words and say. शब्द ऐका व त्याप्रमाणे बोला. Pin, tin, fun, bun, den, pen, boy, cow. Pin, tin, fun, bun, den, pen, boy, cow. Read the words and join each one to its starting sound. पहिल्या अक्षराच्या उच्चारावरून दुसरा शब्द आपल्याला जोडायचा आहे. फर्स्ट लेटर वास, लेटर V, V व, van, was, van. Next word house, letter H, sound H, house, hat. Next word tree, letter T, sound T. T अक्षराचा उच्चार ट आहे. ट्री जोडी टॅप, ट्री टॅप. नेक्स्ट वर्ड डक, पुढचा शब्द आहे डक. डी उच्चार ड, डक, डॉल. नेक्स्ट वर्ड येल, लेटर वाय, साऊंड य. वाय चा उच्चार य असा आहे व त्याची जोडी आहे योक, येल, योक. नेक्स्ट वर्ड रोप, लेटर आर, साऊंड र. आर चा उच्चार र असा आहे आणि त्याची जोडी आहे रिंग. This way you join the words in your book, page number 9. Was, fan, house, hat, tree, tap, duck, doll, yell, yoke, rope, ring. तुमच्या पुस्तकातील पान क्रमांक 9 वर अशा प्रकारे जोडी तुम्ही लावायची आहे. Thank you.